पिल्ल्या आज काय बनवू? कसली बनवू? फोडून बनवू का उकडून? अच्छा अच्छा बनवते. नमस्कार, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये उकडलेल्या अंड्याची थपथपीत अशी ही आमटी दाखवते. खूप सुंदर आणि टेस्टी रेसिपी आहे. तर ह्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर या आमटीला आमच्या कोकणामध्ये कवटाची आमटी पण बोलली जाते. खूप सुंदर रेसिपी आहे, तर नक्की पहा. तर आता मी अंडी घेतलेली आहेत. आता हे अंडी चांगले एकदा ना जर घाण वगैरे असेल तर स्वच्छ अशी एकदा धुवून घ्यायची आहे. आता मी एका टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही अंडी उकडायला ठेवते. तर मी ही 7-8 अंडी घेतलेली आहेत आणि ही चांगले उकळायला ठेवायचे आहे. आता याचं वाटण करण्यासाठी मी मालवणी वाटण म्हणजे तर एक मोठा कांदा घ्यायचा आहे उभा चिरून आणि 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं तुम्ही कमी जास्त करू शकता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. फक्त भाजून घ्यायचं आहे सगळं. कांदा आधी भाजायचा, नंतर खोबरं आणि कोथिंबीर हे भाजून घ्यायचं आहे. आणि हे आहे टोमॅटो. एक मोठा टोमॅटो घेतला आहे, त्याची मी पेस्ट करून घेते. टोमॅटो तुम्ही कमी जास्त करू शकता. मी एक मोठा घेतलेला आहे. आता ही अंडी पण उकडलेली आहेत, तर मी आता त्याचं वरचं कवच काढून घेते चांगलं व्यवस्थित. आता ही झालेली आहे बघा अंडी उकडून. आता खोबऱ्याचं जे वाटण होतं ते म्हणजे मगाशी मी खोबरं भाजायला घेतलं होतं ते पण झालेलं आहे रेडी भाजून. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायचं आहे आणि 1.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, गरम मसाला वगैरे. आता याचं मी वाटण थोडं पाणी घालून वाटण करून घेते. बघा असं सुंदर असं हे वाटण झालं. कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. आता गॅसवर मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की थोडंसं कढीपत्ता घालायचा आणि एक कांदा घेतला बारीक चिरून तो घातलेला आहे मी. आता व्यवस्थित असं कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, झालेला आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे छोटे चमचा घेतलेला आहे, ते 2 चमचे मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता झालेलं आहे परतून. आता याच्यामध्ये मी मगाशी टोमॅटोची पेस्ट केलेली ती पण मी घालते, तीही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता हे पण झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी लाल तिखट म्हणजे हे काश्मीरी मिरची पावडर आहे, तर मी 1 चमचाच घेतलेला आहे कलरसाठी म्हणून, कारण मालवणी मसाल्यामध्ये सगळं घातलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यात एक्स्ट्रा वगैरे मसाले घालायची गरज नाही. आता जे मगाशी खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते घालायचं आहे. सगळं वाटण घेतलेलं आहे मी आणि व्यवस्थित हे थोडंसं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. बघा असं हे परतून घ्यायचं आहे. आता झालेलं आहे बऱ्यापैकी. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे एकत्र. आता तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालायचं. तर हे मी थपथपीत करते म्हणून मी जास्त पाणी घातलेलं नाही आहे, तर मला असं ग्रेव्ही टाईपमध्ये करायचं आहे. तर हे बघा उकळी आलेली आहे चांगली. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते आणि जी मगाशी अंडी घेतलेली त्याला घालायचं आहे. अंड्यांना मी जरा सुरीने हे करून घेतले, चिरा पाडून घेतले, म्हणजे मसाला वगैरे सगळा व्यवस्थित लागला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि ही अंडी उकडल्यामुळे काही याला वेळ लागत नाही, 5 मिनटं याला उकळी द्यायची आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. तर बघा ही कवटाची आमटी तयार आहे. तर ज्याला कुणाला जर अंड्याची आमटी वगैरे येत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीत करा, एकदम सोप्या पद्धतीत आहे, काही अवघड नाही आहे. तर मी आता ही बाउलमध्ये काढून घेते. खूप सुंदर बघा आणि ग्रेव्ही वगैरे बघा मस्त अशी घट्ट झालेली थपथपीत अशी आहे. भाताबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता ही ग्रेव्ही. तर ही आमटी तुम्हाला जर आवडली असेल कवटाची आमटी तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.